आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर 4 टाकत आहोत. ठीक आहे, तो इम्पॉर्टंट आहे, त्याला MP कोणली ठेवायचा आणि त्याला थोडा स्लोली सॉल्व करा. त्याच्यामध्ये आपण दोन मेथडचा इन्व्हॉल्व केला, एक वेक्टर फॉर्मचा आणि एक कार्टेशियन फॉर्मचा. तुम्ही दोन्ही लिहून ठेवा, ऑरमध्ये लिहून ठेवा. तुम्हाला जे इझी वाटते ते मेथड तुम्हाला कंटिन्यू समोर लक्षात ठेवायचे आहे. ठीक, तर आज आपण स्टार्ट करत आहोत. Length of perpendicular and foot of coordinate of the perpendicular as a fourth question. Fourth question क्या बोलता है? A 104, B 0 minus 11 13, C 2 minus 3 1 are 3 points and D is the foot. D हा काय आहे? फूट ऑफ द परपेंडिक्युलर, म्हणजे लाईन वर्टिकल आहे त्याचा फूट कोण आहे? D आहे. फ्रॉम ए म्हणजे कुठून स्टार्ट झाला आहे? ए पासून स्टार्ट झाला आहे. ऑन BC आणि कशावर आहे? BC वर आहे. देन फाइंड द कोऑर्डिनेट ऑफ D. ठीक आहे, म्हणजे दॅट इज सपोज दिस इज द ए पॉईंट. हा झाला आपला ए. या ए पॉईंट एक परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करत आहोत. हा झाला परपेंडिक्युलर लाईन, त्याचं नाव काय म्हणते? D. आणि हा कशावर आहे? ऑन BC, म्हणजे हा झाला आपल्याला BC. दॅट इज द AD इज परपेंडिक्युलर टू द BC. म्हणजे दोन लाईन झाले आपल्याला. कोणते दोन लाईन झाले? फर्स्ट इज AD, सेकंड इज BC. आता ए माहीत आहे, डी माहीत आहे का आपल्याला? नाही. तर आपल्याला क्वेश्चनमध्ये विचार आहे फाइंड द कोऑर्डिनेट ऑफ डी. याच्या अर्थ आपल्याला काय फाइंड करायचं आहे? डी फाइंड करायचं आहे. तर आपण डी फाइंड आउट करू. अगेन आपल्याला काय दिलं आहे? बी माहीत आहे आणि सी माहीत आहे. ठीक आहे, म्हणजे त्यानुसार आपण सर्वात पहिले आन्सर सपोज सबसे पहले लेट फर्स्ट पॉईंट कोणता आहे आपला? ए कोण आहे? 104. हा फर्स्ट पॉईंट आहे, म्हणजे हा झाला x1 y1 z1. नंतर बी किती आहे? 0 minus 11 13. हा सेकंड पॉईंट आहे, हा झाला x2 y2 z2. नंतर थर्ड पॉईंट कोण आहे? सी किती आहे? 2 minus 3 1. हा थर्ड पॉईंट आहे, म्हणजे हा झाला x3 y3 z3. अँड लास्ट पॉईंट कोणता आहे? आपण घेऊ डी आपल्याला माहीत नाही, पण डी हा कोऑर्डिनेट आहे आणि कोऑर्डिनेटमध्ये कोण राहतो? हमेशा x y z. देयरफॉर हा फोर्थ पॉईंट घेऊ आपण, सपोज x4 y4 z4. ठीक आहे, म्हणजे आता आपण त्यानुसार आपल्याला फाइंड करायला बरं होते. तर आता आपलं क्वेश्चन काय म्हणते? दिस टू लाईन्स आर परपेंडिक्युलर अँड 3 points 3 coordinates are given and fourth coordinate is find out and this fourth coordinate is called the foot of the perpendicular. that is आपल्याला फाइंड आउट करायचं x y and z. तर त्यासाठी आपल्याला डायरेक्ट सर्वात पहिला आपल्याकडे लाईन कोणती आहे? एडी मधला डी माहीत पाहिजे. डी माहीत नाही आपल्याकडे. ठीक आहे, मग डी माहीत नाही, मग त्यानुसार आपल्याला आता फाइंड आउट करू नेक्स्ट स्टेप. ठीक आहे, तर आपल्याला माहीत आहे की डी हा जो आहे डी कोणत्या लाईनवर आहे? BC वर आहे. म्हणजे आपल्याला BC काढावं लागेल. BC वर बी पण माहीत आहे, सी पण माहीत आहे. मग हा बी आणि सी आहे की हाऊ मेनी पॉईंट्स? देर आर 2 points. मग आपल्याला काय? कार्टेशियन फॉर्म, म्हणजे इक्वेशन ऑफ लाईन वेन 2 point इज गिवन. इक्वेशन ऑफ लाईन वेन 2 point इज गिवन देर आर 2 फॉर्म. फर्स्ट इज वेक्टर फॉर्म अँड सेकंड इज कार्टेशियन फॉर्म. तर आपण कोणत्याही दोनपैकी घेऊ शकतो. जर आपण वेक्टर फॉर्म घेतला तर वेक्टर फॉर्म आपला फॉर्म्युला काय म्हणते? फॉर्म्युला आपल्याला द वेक्टर फॉर्म इज वेक्टर फॉर्म इज काय? वेक्टर फॉर्म r bar इज इक्वल टू काय? वेक्टर फॉर्म फॉर 2 point इज गिवन. 2 point म्हणजे कोणते? BC. तर r bar इज इक्वल टू b bar प्लस लॅम्बडा BC bar. ठीक आहे, लक्षात ठेवायचा. r bar इज इक्वल टू b bar प्लस लॅम्बडा BC bar. मग त्यानुसार r bar म्हणजेच काय होते? xi प्लस yj प्लस zk, बिकॉज r bar ॲज अ रिझल्टंट वेक्टर अँड आपल्याला फाइंड आउट करायचं x y z. अँड b bar आपल्याला माहीत आहे b bar, दॅट इज द b bar इज अ पोझिशन वेक्टर ऑफ b. देयरफॉर हा काय होणार मग? 0i लिहा 0 नाही, म्हणजे हा किती होणार? -11j प्लस 13k प्लस लॅम्बडा BC बार म्हणजे सॉल्व काय करतो आपण? C बार मायनस B बार. ठीक आहे, तर देयरफॉर xi प्लस yj प्लस zk इज इक्वल टू -11j प्लस 13k प्लस लॅम्बडा C बार किती आहे आपल्याकडे? C बार इज डिपेंड अपॉन C, मीन्स दॅट इज द 2i मायनस 3j प्लस k. मिडलमध्ये मायनस आहे, मायनस साईनचे जर ब्रॅकेट देऊ. बी बार किती आहे मग आपल्याकडे? -11j
प्लस 13k। ठीक है, therefore xi प्लस yj प्लस zk इज इक्वल टू माइनस 11j प्लस 13k प्लस लैम्डा सॉलिड 2y माइनस 3j प्लस k। माइनस ने मल्टीप्लाई करो अपन तो माइनस इंटू माइनस प्लस 11j प्लस इंटू माइनस माइनस 13k। ठीक है, therefore xi प्लस yj प्लस zk इज इक्वल टू माइनस 11j प्लस 13k प्लस लैम्डा सॉलिड 2y इथे जे आहे ना म्हणजे हा किती आला 2y माइनस 3j प्लस 11j म्हणजे किती होत आहे प्लस 8j नंतर प्लस k माइनस 13k दॅट इज माइनस 12k। ठीक आहे, म्हणजे हा झाला आपला आन्सर। त्यानंतर आता आपण काय करतो लॅम्डाला मल्टिप्लाय करूया ते xi प्लस yj प्लस zk इज इक्वल टू माइनस 11j प्लस 13k प्लस लैम्डा मल्टीप्लाई केला 2 लैम्डा i प्लस 8 लैम्डा j माइनस 12 लैम्डा k। ठीक है, तुम्ही याला वेक्टर फॉर्मनुसार भी सॉल्व करू शकते। हा वेक्टर फॉर्मनुसार सॉल्व करतो आपण। तुम्ही याला कार्टेशियन फॉर्मनुसार भी सॉल्व करू शकते। कार्टेशियन फॉर्म फॉर 2 पॉइंट्स गिवन त्यासाठी फॉर्म्युला आपल्याकडे आहे x मायनस x1 वाला x मायनस x1 अपॉन x1 मायनस x2 त्यानुसार आपण त्याला सॉल्व करू शकतो। तर तुम्हाला जो इझी वाटेल तुम्ही ते करू शकता। ठीक आहे, मी याच्याच ऑप्शन मी तुम्हाला तो सॉल्व करून दाखवेन। हा झाला आपला देन इथं माइनस जे इथं आय आहे नाही xi प्लस yj प्लस 2k आय आहे नाही हा आला आपला इज इक्वल टू 2 लॅम्डा आय नंतर प्लस इथं जे आहे जे कॉमन काढू आपण जे कॉमन काढलं इथे काय आलं मग मायनस 11 इथे काय आलं प्लस 8 लॅम्डा मधात प्लस नंतर कॉमन काय काढू आपण के इथे काय आलं इथे आपला 13 माइनस 12 लैम्डा। ठीक है, देन क्या करता हूँ बाय इक्वेटिंग केल्यानंतर काय आहे therefore x इज इक्वल टू किती x इज इक्वल टू आयला कोएफिशिएंट 2 लैम्डा कॉमा y इज इक्वल टू जेचा कोएफिशिएंट कोण आहे माइनस 11 प्लस 8 लैम्डा नंतर k चा कोएफिशिएंट कोण आहे झेडचा कोएफिशिएंट के चा कोएफिशिएंट किती येतं 13 माइनस 12 लैम्डा दॅट इज आपल्याला मिळाला x मिळाला y मिळाला आणि z मिळाला। ठीक आहे, हा एक फॉर्म म्हणजे हा वेक्टर फॉर्मवरून काढलो आपण। त्याला जर तुम्ही कार्टेशियन फॉर्मवरून काढायचं असेल तर आपण इथे ऑर अजून करून देतो। ऑर हा ऑप्शन आहे या वेक्टर फॉर्मला कार्टेशियन फॉर्म आपण ऑप्शन ठेवत आहोत। तुम्ही कोणत्याही दोनपैकी एक वापरू शकता। जसं ऑर जर कार्टेशियन फॉर्म घेतला असता आपण तर कार्टेशियन फॉर्म फॉर लाइन BC कोणत्या कार्टेशियन फॉर्म कोणासाठी घेतो आपण BC साठी घेतो म्हणजे द कार्टेशियन फॉर्म फॉर 2 पॉइंट्स इज गिवन। मग त्यानुसार आपला फॉर्म्युला आहे तसा आपला स्टँडर्ड फॉर्म्युला कार्टेशियन फॉर्म फॉर 2 पॉइंट्स इज x माइनस x1 अपॉन x1 माइनस x2 इज इक्वल टू y माइनस y1 अपॉन y1 माइनस y2 इज इक्वल टू z माइनस z1 अपॉन z1 माइनस z2 हा फॉर्म्युला आहे। ठीक आहे, तुम्ही याला हा x1 माइनस x2 ला आपण इंटरचेंज करू शकतो। आपण याला लिहू शकतो x2 माइनस x1 याला आपण लिहू शकतो y2 माइनस y1 याला आपण लिहू शकतो z2 माइनस z1 काही फरक पडणार नाही चालते। आता इथं आपण पॉइंट्स ऑलरेडी घेतला a इज अ फर्स्ट b इज अ सेकंड c इज अ थर्ड d इज अ फोर्थ मग त्यानुसार b हा सेकंड झाला c हा थर्ड झाला तर त्यानुसार आपण फॉर्म्युला आपल्या याच्यानुसार बनवू। तर काय होणार फॉर्म्युला आपला x माइनस किती होणार x2 अपॉन x2 माइनस किती करू x3 इज इक्वल टू किंवा तुम्ही याला काय लिहू शकता x3 माइनस x2 पण लिहू शकता काही फरक पडणार नाही। नंतर y माइनस y2 अपॉन काय करू आपण इथं का y3 माइनस y2 इज इक्वल टू z माइनस z2 अपॉन काय करू z3 माइनस z2 सॉलिड इज इक्वल टू काय घ्यायचं आहे मग के। ठीक आहे, इज इक्वल टू कॉन्स्टंट घेतो आपण x माइनस x2 किती आहे बा x2 किती आहे 0
अपॉन x3 किती आहे चेक करा, x3 किती आहे आपल्याकडं 2 मायनस 0 इज इक्वल टू y मायनस y2 किती आहे पहा, y2 आहे मायनस 11 म्हणजे हा किती झाला प्लस 11 अपॉन y3 किती आहे, y3 आहे आपल्याकडं मायनस 3 मायनस y2 किती आहे आपल्याकडं मायनस 11 म्हणजे हा प्लस 11 इज इक्वल टू z मायनस z2 किती आहे आपल्याकडं 13 अपॉन z3 किती आहे 1 मायनस 30 इज इक्वल टू किती घेऊ आपल्याला k. ठीक आहे सॉलिड. आता x मायनस 0 x अपॉन किती आहे 2 इज इक्वल टू y प्लस 11 अपॉन मायनस 3 प्लस 11 किती आला 8 इज इक्वल टू z मायनस 13 ॲज इट इज अपॉन किती 1 मायनस 13 मायनस 12 इज इक्वल टू किती आला के हा प्रत्येकाला काय करू आता आपण सेपरेट करू, के प्रत्येकाला सेपरेट करू मग काय आला हा x अपॉन 2 इज इक्वल टू किती के y प्लस 11 अपॉन 8 इज इक्वल टू किती के z मायनस 13 अपॉन मायनस 12 इज इक्वल टू किती के. ठीक आहे डिवाइड इथं आल्यावर मल्टिप्लाय म्हणजे किती झाला ना x इज इक्वल टू किती घेऊ आपण 2k दुसरा y प्लस 11 इज इक्वल टू 8 डिवाइड इथं आला मल्टिप्लाय म्हणजे किती आला 8k z प्लस सॉरी मायनस 13 इज इक्वल टू किती झाला मायनस 12k. ठीक आहे देन सॉलिड आता का हा ऑलरेडी मिळाला x मिळाला y हा प्लस केला मायनस इज इक्वल टू 8k मायनस 11 आणि z इज इक्वल टू मायनस 12k मायनस 0 प्लस 30. ठीक आहे चला चेक करा. आता इथे k इज अ कॉन्स्टंट आणि याच्यात हा k म्हणजे कॉन्स्टंट आणि याच्यात लॅम्बडा म्हणजे कॉन्स्टंट आहे. ठीक आहे तर चेक करा x इज इक्वल टू किती आला 2k इथे x इज इक्वल टू किती होता 2 लॅम्बडा म्हणजे 2k दॅट इज लॅम्बडा इज कॉन्स्टंट 2k इज अ कॉन्स्टंट y इज इक्वल टू किती 8k मायनस 11 इथं काय मायनस 11 प्लस 8 लॅम्बडा म्हणजे ठीक आहे इंटरचेंज चालते त्याला z किती आहे मायनस 12k प्लस 13 इथे काय 12 मायनस 13 मायनस 12 लॅम्बडा. ठीक आहे ते इंटरचेंज आहे तर लक्षात ठेवायचा म्हणजे तुम्ही वेक्टर फॉर्मने बी सॉल्व केले तरी बी तुमचा एक्स वाय झेडचा आन्सर तोच मिळाला, कार्टेशियन फॉर्मने बी सॉल्व केले तुम्हाला बी एक्स वाय झेडचा आन्सर तोच मिळाला. मग त्याच्यानुसार आपण काय एक्स वाय झेड म्हणजे कोणाचा व्हॅल्यू झाला आपल्याला हा कोणता व्हॅल्यू झाला आपला डी झाला तर आपण घेऊ डी एक्स कॉमा वाय कॉमा झेड इज इक्वल टू चला एक्स किती आहे आपल्याकडे पहा 2k कॉमा वाय किती आहे आपल्याकडे 8k मायनस 11 कॉमा झेड किती आहे मायनस 12k प्लस 30 इज इक्वल टू म्हणजे हा कोणता पॉईंट झाला 4x4 y4 z4. ठीक आहे हा मिळाला आपल्याला डी. पण डीचं पर्टिक्युलर कॉर्डिनेट काढायचं आहे म्हणजे आपल्याला केची व्हॅल्यू फाईंड करावं लागेल. केची व्हॅल्यू फाईंड करायची मग कंडिशन कोणती दिली आपल्याला 2 लाईन्स आर परपेंडिक्युलर. मग परपेंडिक्युलरसाठी फॉर्म्युला काय आपल्याकडे परपेंडिक्युलर फॉर्म्युला आपल्याकडे a1 a2 plus b1 b2 plus c1 c2 इक्वल टू 0 दॅट इज द ABC आहे द डायरेक्शन रेशो. डायरेक्शन रेशो पाहण्यासाठी आपल्याला दोन डायरेक्शन रेशो म्हणजे दोन डायरेक्शन रेशोसाठी दोन लाईन पाहिजे तर आपल्याकडे दोन लाईन आहे ऑलरेडी त्यासाठी दोन लाईन मिळाल्या तर आपण सर्वात पहिले घेऊ डायरेक्शन रेशो काढून फर्स्ट लाईनवरून दॅट इज द AD म्हणजे आपण इथं लिहू द डायरेक्शन रेशो ऑफ सेक AD. ठीक आहे म्हणजे हा फर्स्ट पॉईंट झाला A1 किती झाला आपल्याकडं A1 AD A इज अ फर्स्ट B इज अ फोर्थ आपल्यानुसार म्हणजे हा काय फॉर्म्युला x4 मायनस x1 किती आहे 2k मायनस x1 किती आहे आपल्याकडे x1 दिला आहे टर्म किती आहे 1 इज इक्वल टू 2k मायनस 1 काय होणार नाही म्हणजे ॲज इट इज 2k मायनस 1 b1 किती होणार मग y4 मायनस y4 किती आहे आपल्याकडं दिलं आहे 8k मायनस 11 मधात मायनस y1 किती आहे आपल्याकडं 0 म्हणजे किती आला 8k मायनस 11
C1 किती आहे Z4 मायनस Z1. Z4 किती आहे आपल्याकडे -12K प्लस 13 मायनस Z1 किती आहे 4. दॅट इज किती आला आन्सर -12K प्लस 13 मायनस 4 किती होता है प्लस 13 मायनस 4 होता है आपल्याकडं बोला 9. कोणतं 9 प्लस 9. ठीक आहे. हा मिळाला A1 B1 आणि C1. आता पाहिजे आपल्याला A2 B2 आणि C2. ते A2 B2 C2 हा कोणता लाईन निघाला आता सेकंड लाईन म्हणजे हॉरिझॉन्टल लाईन. हॉरिझॉन्टल लाईन कोण आहे आपल्याकडे BC. BCवर आपण कोणता फॉर्म काढला एक तर वेक्टर फॉर्म काढला किंवा एक तर कार्टेशियन दोघांपैकी कोणता एक चालतेच. ठीक आहे. तर आपण वेक्टर कार्टेशियन फॉर्मचा विचार केला हा झाला आपला कार्टेशियन फॉर्म. वेक्टर फॉर्मचा विचार केला तर हा झाला आपल्याला वेक्टर फॉर्म. ठीक आहे. कोणत्या याच्यानुसार आपण काढला तर आपल्याला आन्सर मिळून जाईल. तर आपण जर कार्टेशियन फॉर्म काढला किंवा अगेन आपण म्हणू शकतो दुसरं याच्यावर न काढता आपण डायरेक्ट लिहू शकतो द डायरेक्शन रेशो ऑफ सेगमेंट BC. ठीक आहे. मग डायरेक्शन रेशो ऑफ सेगमेंट BC मग हा काय आला A2 काय होते BC. B इज अ सेकंड C इज अ थर्ड म्हणजे थर्ड मायनस सेकंड दॅट इज द x3 मायनस x2. x3 किती आहे मग आपल्याला पहा x3 किती आहे 2 x2 किती आहे 0 दॅट इज 2 मायनस 0 म्हणजे हा किती आला 2. B2 किती होणार y3 मायनस y2. y3 किती आहे मग आपल्याकडं y3 आहे -2 -3 y2 आहे -11 -3 मायनस मधात y2 किती आहे -11 म्हणजे हा आला +11 दॅट इज हा किती होता है 8. ठीक. त्यानंतर C2 किती होणार Z3 मायनस Z2. Z3 किती आहे आपल्याला Z3 आहे आपल्याकडं 1 मायनस Z2 किती आहे आपल्याकडं 13. ठीक आहे 13. तो 1 मायनस 13 किती होते -12. ठीक. देन द लाइन इज परपेंडिकुलर. आता लाइन परपेंडिकुलर म्हणजे फॉर्म्युला कोणता वापरू आपण A1 A2 प्लस B1 B2 प्लस C1 C2 इक्वल टू किती होत आहे 0. व्हॅल्यू पुटअप करा A1 समोर आहे तुमचं सर्व. A1 किती आहे पहा A1 आहे 2K मायनस 1 इंटू A2 किती आहे 2 प्लस B1 किती आहे 8K मायनस 11 इंटू B2 किती आहे B2 आहे 8 प्लस C1 किती आहे -12K प्लस 9 इंटू C2 किती आहे -12 इक्वल टू 0. सॉलिड 2 इंटू 2 4K मायनस 2 इंटू 1 2 8 इंटू 8 64K माइनस 11 इंटू 8 88 प्लस इंटू माइनस प्लस. ठीक है 12 इंटू 12 144K प्लस इंटू माइनस 9 इंटू 9 इंटू 12 12 पंचे 60 12 72 12 84 12 96 12 96 92 108 इक्वल टू किती 0. ठीक है. सॉल्व के वाला 4K 64K किती 68K प्लस 144K किती होत आहे आपल्याला बघा ते चेक करा. किती वरच्या वर बी करू शकतो आपण 140 60 200 आणि 212 212K. ठीक आहे. हा आपल्याला पहिला पार्ट. नंतर -2 -88 दॅट इज -90. ठीक आहे. -90 -108 दॅट इज मायनस किती होणार 90 108 198 इक्वल टू किती होणार 0. ठीक आहे. ठीक है.
नंतर हा मायनस त्याला प्लस म्हणजे 212k इज इक्वल टू प्लस 198 मल्टिप्लाय केला डिवाइडेड इज द k इज इक्वल टू 198 अपॉन 212 दॅट इज द k इज इक्वल टू जर 2चा भाग दिला आपण तर किती होणार हा 106 आणि हा किती होणार 99. ठीक आहे म्हणजे k इज इक्वल टू किती आला 99 अपॉन 106. ठीक. आता आपल्याला डी पाहिजे मग डी आपण घेतला होता हा वाला इकडे डी आहे आपला तर देअरफॉर डी काय आपल्याकडं 2k 8k मायनस 11 मायनस 12k प्लस 30 इज इक्वल टू चल 2 इंटू k किती आहे 99 अपॉन 106 नंतर किती आहे 8k 8 इंटू k किती आहे आपल्याकडं 99 अपॉन 106 मायनस 11 मायनस 12 इंटू 99 अपॉन 106 प्लस 30. ठीक आहे चला सॉल्व करायला 2 इंटू 99 198 अपॉन 106 इथं जर स्ट्रेट केला तो किती होते आपल्याला भाग जाते का भाग जाते पण नाही मल्टीप्लायज करायला तर 99 इंटू 8 डायरेक्ट 99 म्हणजे 100 पकडू आपण म्हणजे 100 इंटू 8 800 800 मधून 8 मायनस करू म्हणजे किती आला 792 अपॉन 106 मायनस किती आला 11 इथं मायनस 12 इंटू 99 मायनस 12 इंटू 99 किती होते तर होते तो आपल्याला मायनस 1188 अपॉन 106 प्लस 13. ठीक आहे अगेन सॉल्व करू आपण याला हा 198 अपॉन 106 जर 2चा भाग दिला हा किती होते 99 अपॉन याच्या 2चा भाग गेला हा 53 इथे क्रॉस मल्टिप्लाय करू 792 मायनस 106 इंटू किती आहे आपल्याकडे 11 किती होते 1166 अपॉन 106 इथे क्रॉस करू था त्याला मायनस 1188 प्लस 106 इंटू 13 किती होते आपल्याकडे 1378 अपॉन 106. ठीक आहे देन त्या लास्ट का आंसर therefore 99 upon 53 99 upon 53 नंतर याच्याला क्रॉस सब्ट्रॅक्शन करू आपण किती आहे ना 792 minus 166 minus 374 upon 106 दूसरा है आपल्याकडे किती आहे मायनस 1188 1378 minus 188 190 अपॉन 106. ठीक आहे तर सॉल्व केला आपण 99 अपॉन 53 2चा भाग जायचं तर किती होणार हा 374 अपॉन 2 तर किती होणार हा 187 मायनस आहे अपॉन 53 इथं जर दिला 1 हा किती होते 190 अपॉन 290चा अर्धे हाफ 45 150 म्हणजे 95 अपॉन 53. ठीक आहे हा मिळाला आपला कोणता कोऑर्डिनेट डी कोऑर्डिनेट. दिस इज द डी कोऑर्डिनेट.
that is x4, y4, z4. This is the coordinate of proof of perpendicular. ठीक आहे, या पद्धतीने लक्षात ठेवा. हा थर्ड क्वेश्चन इम्पॉर्टन्स आहे, याला ॲम्बिगंट आहे तुम्हाला. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकू.